B2, define an array. Find the elements from the array that matches the given value using appropriate search function. आपल्याला एक array define करायचा आहे आणि जी काही व्हॅल्यू युजर देणार आहे ती पर्टिक्युलर array मध्ये आहे की नाही ते आपल्याला चेक करायचंय आणि त्यासाठी वेगवेगळे सर्च फंक्शन आपल्याला वापरायचे आहेत. सो बघूयात आपण हा प्रोग्राम कसा करायचा आहे. HTML हेड टायटल टॅग घेतलेला आहे. बॉडी बीजी कलर इज इक्वल टू पिंक. फॉर्म ऍक्शन इज इक्वल टू असाइनमेंट 2 अंडरस्कोर B2 डॉट PHP. ज्यावेळेस मी सबमिट बटनवर क्लिक करणार आहे त्यावेळेस माझा कंट्रोल कुठे जाणार आहे, असाइनमेंट 2 अंडरस्कोर B2 डॉट PHP ला. त्यानंतर आता आपल्याला array मध्ये व्हॅल्यू सर्च करायची आहे म्हणून आपल्याला एक टेक्स्ट बॉक्स लागेल. सो एंटर व्हॅल्यू, इनपुट टाइप टेक्स्ट, नेम पॅरामीटर व्हॅल. सो इथे आपण काय करणार आहे, टेक्स्ट बॉक्स एक घेतलेला आहे ज्याचं नेम पॅरामीटर आपण VAL घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपल्याला सर्च करायचं आहे array मध्ये व्हॅल्यू आहे की नाही तर त्याच्यासाठी PHP मध्ये दोन बिल्ट इन फंक्शन्स दिलेली आहेत, इन अंडरस्कोर array आणि array अंडरस्कोर सर्च. या दोन्ही मेथडचा यूज करून आपण चेक करणार आहोत. सो बघूयात. फर्स्ट आपण ऑप्शन घेतलाय युजिंग इन अंडरस्कोर array आणि सेकंड घेतलेला आहे युजिंग array अंडरस्कोर सर्च. सो हे दोन्ही PHP मधले बिल्ट इन फंक्शन्स आहेत. सो प्रत्येकी ते कसं वर्क होतं हे आपण इथे बघणार आहोत. सो इनपुट टाइप घेतलेला आहे रेडिओ, नेम पॅरामीटर CH आणि व्हॅल्यू पॅरामीटर घेतलेला आहे IN आणि AS. सबमिट बटन, रिसेट बटन. ज्यावेळेस आपण हा HTML चा फॉर्म एक्झिक्यूट करणार आहोत तो अशा पद्धतीने दिसेल. एंटर व्हॅल्यू, टेक्स्ट बॉक्स. जी व्हॅल्यू आपल्याला सर्च करायची आहे ती इथे आपण टाकणार आणि कुठल्या फंक्शनचा यूज करून आपण चेक करतोय. सो युजिंग इन अंडरस्कोर array रेडिओ बटन, युजिंग array अंडरस्कोर सर्च रेडिओ बटन, डिस्प्ले बटन आणि क्लिअर बटन. सो हा झाला आपला सिंपल HTML फॉर्म. आता आपण ऍक्च्युअल कोडिंग बघूया. सो आपल्याला इथे array डिक्लेअर करायचा आहे. सो आपली PHP ची स्क्रिप्ट सुरू झाली. सपोज $a इज इक्वल टू array, त्याच्यामध्ये व्हॅल्यूज घेतल्यात 5, 11, 12, 13, 14, 15. सो तुम्हाला हवा तसा तुम्ही array डिक्लेअर करा. इंटिजरचा असेल, स्ट्रिंगचा असेल, फ्लोटचा असेल. तसं काही त्यांनी स्पेसिफाय केलेलं नाही. इथे जस्ट मी सिंपल array घेतलेला आहे ज्याच्यामध्ये 5 व्हॅल्यूज आहेत. arrayचं नाव काय घेतलंय आपण, $a. ह्या सगळ्या व्हॅल्यूज कशामध्ये स्टोअर असतील, $a मध्ये. नेक्स्ट $v इज इक्वल टू $_post val. टेक्स्ट बॉक्स मध्ये जी आपण व्हॅल्यू एंटर करणार सर्च करण्यासाठी ती कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर केली जाईल, $v. $op इज इक्वल टू $_post ch. युजर जो काही ऑप्शन सिलेक्ट करेल तो $op मध्ये काय केला जाईल, स्टोअर केला जाईल. सो स्विच $op. पहिली केस घेतली, केस इन, केस IN. सो हे IN कुठून आलंय, पुन्हा इन अंडरस्कोर arrayचं व्हॅल्यू पॅरामीटर आहे IN आणि array अंडरस्कोर सर्चचं व्हॅल्यू पॅरामीटर आहे AS. सो केस IN, if in underscore array. बघा, इन अंडरस्कोर array फंक्शनला आपण दोन पॅरामीटर पास केलेले आहेत, $v, $a. इन अंडरस्कोर arrayला पहिलं पॅरामीटर असतं की कोणती व्हॅल्यू तुम्हाला सर्च करायची आहे. आपण जी व्हॅल्यू सर्च करतोय ती आपण कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर केलेली आहे, तर $v. आणि आपला array कशामध्ये स्टोअर आहे, $a मध्ये. सो पहिलं पॅरामीटर असतं जी व्हॅल्यू शोधायची आहे ती आणि दुसरं पॅरामीटर असतं ज्या array मध्ये शोधायची आहे तो array. सो या ठिकाणी आपली जी काही व्हॅल्यू आहे ती आहे $v या व्हेरिएबल मध्ये आणि नेक्स्ट आपला array आहे $a. सो इन अंडरस्कोर array
ब्रॅकेटमध्ये $v, $a. मग इन अंडरस्कोर अरे फंक्शन काय करतं, जर त्या फंक्शनला ती व्हॅल्यू त्या पर्टिक्युलर अरे मध्ये सापडली तर ट्रू रिटर्न करेल, अदरवाईज काय होईल, फॉल्स रिटर्न होईल. सो हे फंक्शन बुलियन व्हॅल्यू रिटर्न करतं. जर ट्रू रिटर्न झालं तर इफ कंडिशन काय होईल, ट्रू होईल. इफ ट्रू काय प्रिंट करा, व्हॅल्यू फाउंड इन अन अरे. आणि इफ फॉल्स काय प्रिंट करा, व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. जस्ट सिंपल कोड आहे हा, की इन अंडरस्कोर अरे फंक्शनला आपण व्हॅल्यू पास करणार, अरे पास करणार. जर ती व्हॅल्यू सापडली तर ट्रू रिटर्न होणार, अदरवाईज काय होईल, फॉल्स रिटर्न होईल. सो आपण बघूयात हा कोड कसा वर्क होतोय. सपोज मी टाकलं 11, व्हॅल्यू फाउंड इन अन अरे. सपोज मी टाकलं 20, व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. ज्या काही व्हॅल्यूज आपल्याकडे फक्त 11 ते 15 याच्यामध्ये व्हॅल्यूज आहेत म्हणून त्या टाकल्या तर काय येईल, व्हॅल्यू फाउंड इन अन अरे, अदरवाईज व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. सो अशा पद्धतीने इन अंडरस्कोर अरे हे फंक्शन काय होतं, वर्क होतं. नेक्स्ट आहे सेकंड फंक्शन, अरे अंडरस्कोर सर्च, केस एएस. सो अरे अंडरस्कोर सर्च फंक्शन काय करतं, दोन पॅरामीटर त्याला पण पास केले जातात. पहिला आहे $v म्हणजे काय, जी व्हॅल्यू आपल्याला सर्च करायची आहे ती. आणि सेकंड घेतले आपण $a म्हणजे ज्या अरे मध्ये सर्च करायचं आहे ते. अशा पद्धतीने दोन पॅरामीटर आपण अरे अंडरस्कोर सर्चला पास करतो. पण अरे अंडरस्कोर सर्च फंक्शन आपल्याला काय रिटर्न करतं, तर इट रिटर्न्स की. ही जी काही $v आहे म्हणजे व्हॅल्यू, त्याची की रिटर्न केली जाईल. आता आपला हा जो काही $a अरे आहे तो इंडेक्स्ड अरे आहे. सो कीज काय असतील आपले, इंडेक्सेस 0, 1, 2, 3, 4. जर आपण असोसिएटिव्ह अरे घेतला तर त्याला पर्टिक्युलर की असेल. सो अरे अंडरस्कोर सर्च फंक्शन रिटर्न्स की ऑफ पर्टिक्युलर इलेमेंट. जर हा $v जो काही इलेमेंट आपल्याला सर्च करायचा आहे तो जर अरे मध्ये असेल तर त्याची की आपल्याला रिटर्न केली जाईल. सो आपण ती कशामध्ये स्टोअर करतो, $POS. इफ $POS इक्वल टू एम्प्टी, व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन 0. एल्स इफ $position इक्वल टू नल, जर नल व्हॅल्यू रिटर्न झाली तर व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. आणि अदरवाईज व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन $POS. सो एक्झिक्यूट करून बघूया. जसं आपण बघितलं, इन अंडरस्कोर अरे काय करत होतं, बुलियन व्हॅल्यू रिटर्न करत होतं, ट्रू फॉल्स. आणि अरे अंडरस्कोर सर्च काय रिटर्न करताय, पर्टिक्युलर पोझिशन, पर्टिक्युलर की ऑफ दॅट इलेमेंट. सो 15 घेतलं, युझिंग अरे अंडरस्कोर सर्च डिस्प्ले, व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन 4. अरे इंडेक्सिंग स्टार्ट्स ॲट 0. सो इथे बघा, 0 पोझिशनला असेल 11, 1 पोझिशनला असेल 12, 2 ला असेल 13, 3 ला 14 आणि 4 ला 15. सो आपल्याला काय रिटर्न झालेलं आहे बघा, व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन 4. जर इथे मी 11 टाकलं तर काय येते बघा, व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन 0. 12 टाकलं तर व्हॅल्यू फाउंड ॲट पोझिशन 1. सो यात नसलेली जर आपण व्हॅल्यू टाकलं, 20 टाकलं, व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. कारण तो इलेमेंटच त्याच्यामध्ये अरे मध्ये नाहीये. सो त्याचं की असेल का, नाही. त्याच्यामुळे आपण जस्ट मेसेज काय डिस्प्ले केलेला आहे, व्हॅल्यू नॉट फाउंड इन अन अरे. सो अतिशय सिंपल हा पण प्रोग्राम आहे. 2-2 मार्काला हे फंक्शन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. इन अंडरस्कोर अरे, अरे अंडरस्कोर सर्च, दोन्हीला सेम पॅरामीटर आहेत, $v आणि $a म्हणजे व्हॅल्यू आणि अरे. फक्त त्याचे जे काही रिटर्न टाईप आहे किंवा रिटर्न होणारी व्हॅल्यू आहे त्या वेगवेगळ्या आहेत. पहिलं फंक्शन काय रिटर्न करतं, ट्रू ऑर फॉल्स. आणि सेकंड फंक्शन रिटर्न करतं की ऑफ पर्टिक्युलर इलेमेंट. सो अशा पद्धतीने आपला सेट
B2 कंप्लीट झालेला आहे.